महावितरणाच्या विरोधात वाशी फँटसिया बिझनेस पार्क प्रमायसेस सहकारी संस्थेतर्फे मोर्चा काढण्यात येणार आहे. परंतु हा मोर्चा कशासाठी आणि का असा प्रश्न इतर गाळाधारकांनी उपस्थित केलाय. कारण सर्व मागणे आणि सर्व गोष्टी तयार असून सुद्धा ही स्टंटबाजी करत असल्याचा आरोप काही गाळा मालक करत आहेत. फँटसिया मॉलमध्ये 600 गाळाधारक असताना देखील पत्रकार परिषदेत केवळ 4 लोक का असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. त्याचबरोबर VRF सिस्टम लावण्यासाठी साधन सामग्री ही 2018 सालीच आणण्यात आली आहे. त्यामुळे आता पुन्हा ही साधन सामग्री का मागवण्यात येते असा प्रश्न आता उपस्थित करण्यात आलाय. त्याचबरोबर 3 माळ्यांसाठी 3 मीटर देण्यास MSEB तयार असताना विनाकारण 24 मीटरची मागणी करण्यात येत असल्याचा आरोप देखील काही गाळा मालक करत आहेत. येत्या काही महिन्यातच हे असोसिएशनच्या निवडणुका लागणार असून निवडणुकीसाठी वातावरण निर्मिती करण्यासाठी पदाधिकाऱ्यांनी केलेली ही स्टंटबाजी आहे. त्यामुळे गाळा मालकांनी यामध्ये न पडलेलंच बरं असं आवाहन काही गाळा मालक करत आहेत. महाराष्ट्र न्यूज 24 साठी अनिश बाबर, नवी मुंबई.